निसर्ग सुंदर कोकणात 5 आणि 10 गुंठ्याचे प्लॉट आणि त्याच्यावर स्वतःचा बंगलो, तो पण तुमका हवं तसं बांधून मिळा आणि सनसेट बघू का 5 मिनिटावर समुद्र किनारा। त्याचं झालं असा मी चतुर्थीक गेले गाव आणि आये वांगडा माझा झाला भांड। मग तसो तंतनत बायका पोरांग घेऊन मी गेले देवगड तालुक्यात पडेल कॅन्टीनच्या बाजूक सुरू असलेल्या नवी गावकरवाडी प्रोजेक्टात घर बघू। भुतूर जातो तर अगदी आईस्पाईस हवेशीर लिव्हिंग रूम, गावच्या घरात शोभात असो भलो मोठो किचन रूम। माझी बायल तर किचन रूम बघून अगदी खुश झाली। मग मी आणि टाय चिपळे पायटणी चढून गेलो टेरेस वरसून निसर्गाचा आनंद घेतानाच आयेचो फोन आयक सांगले तुझ्या भांडणात कंटाळून मी घर घेतोय, ता पण अगदी प्रीमियम क्वालिटी बांधकाम असले आणि फक्त 36 लाखात बंगलो प्लस 5 गुंठे जमीन आणि आता मी बुक केले तर माका फक्त 30 लाखात पडा। तावसर आहे म्हणता आताच बुक कर, मी पण राहू घेतो। काय बोलणार आता आयक तुम्हीच सांग। मग मीच तो आयक सांगले 10 लाख रुपये दे तुका राहू दे। तावसर आहे म्हणता तू घरा गे तुझ्या कमरेत 10 लाख देत। मग मी आयेचा इलेला टेन्शन घालवसाठी बाजूकच असलेल्या बीच वर येईल। तुमका पण गावात स्वतः जो बंगलो किंवा प्लॉट हवो असात तर वर नंबर देते, कॉल करा। प्रोजेक्टच्या बाजू मोठा मार्केट असा, मेन रोड असा आणि 50 पावलांवर सुंदर धबधबो पण असा। मुख्य म्हणजे विजयदुर्ग बंदर फक्त 14 किलोमीटरवर असा, म्हणजे मुंबईसून बोटीन इलास तर 10 मिनिटात घरात पोहोचाल।